सो हॅलो स्टुडंट, आपला जो नेक्स्ट पॉईंट आहे तो आहे इक्वेशन ऑफ मोशन इन 2 डायमेन्शन. ओके, तर इक्वेशन ऑफ मोशन जे आहे ते वेल नोन आहेत. 9th किंवा 10th क्लासमध्ये आपण हे इक्वेशन ऑफ मोशन जे आहे ते पाहिलेलं आहे. ओके, तर इक्वेशन ऑफ मोशन जे आहे ते आपण केव्हा ऑब्टेन करत असतो की एखादा ऑब्जेक्ट जो आहे तो विथ अ कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन जर मोशन जर परफॉर्म करत असेल देन वी ऑब्टेन द इक्वेशन्स ऑफ मोशन्स. ओके, तर सिमिलर इक्वेशन जे आहे ते आपल्याला 2 डायमेन्शनमध्ये जे आहे ते ऑब्टेन करता येतात. फक्त फरक काय आहे आपल्याला की जी वेलॉसिटी किंवा डिस्प्लेसमेंट असेल तर त्याचे कंपोनंट्स जे आहे हे कंपोनंट आपल्याला शो करावं लागतील 2 डायमेन्शनमध्ये. ओके, तर जसं आपल्याला माहीत आहे की इक्वेशन ऑफ मोशन, फर्स्ट इक्वेशन फॉर द रेक्टॅलिनियर मोशन दॅट इज अ व्ही इक्वल्स टू यू प्लस ए टी. इथं व्ही असेल फायनल वेलॉसिटी, ज्याला आपण म्हणू फायनल लिनियर वेलॉसिटी. यू असेल इनिशियल लिनियर वेलॉसिटी. ए इज अ लिनियर ॲक्सेलरेशन अँड टी इज अ टाइम फॉर दॅट मोशन. ओके, सेकंड इक्वेशन होतं एस इक्वल्स टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर. आणि याच्यामध्ये अननोन टर्म जी आहे ती आहे डिस्प्लेसमेंट. सो एस इज अ लिनियर डिस्प्लेसमेंट. आणि थर्ड इक्वेशन आहे दॅट इज व्ही स्क्वेअर इक्वल्स टू यू स्क्वेअर प्लस 2as. ओके, तर इक्वेशन ऑफ मोशन इन 1 डायमेन्शन किंवा इक्वेशन ऑफ मोशन फॉर द ऑब्जेक्ट परफॉर्मिंग रेक्टॅलिनियर मोशन हा सुरुवातीच्या चॅप्टरलाच हे जे इक्वेशन आहे ते ऑब्टेन केलेलं आहे फ्रॉम द ग्राफ. ओके, तर इथं आपल्याला ते ऑब्टेन करायची गरज नाही. इथं आपण वेगळ्या पद्धतीने हे इक्वेशन्स ऑब्टेन करणार आहोत पण व्हेक्टर फॉर्ममध्ये. ओके, आणि त्याच्यानंतर या क्वांटिटीचे जे कंपोनंट्स आहेत अलॉंग एक्स आणि वाय डायरेक्शन. ऑब्जेक्ट जो आहे तो 2 डायमेन्शनमध्ये आहे, म्हणजे वी रिक्वायर द 2 ॲक्सिस, एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस. जसं आपण इन्स्टंटेनियस किंवा ॲव्हरेज वेलॉसिटीसाठी फाइंड आउट केलं किंवा ॲव्हरेज ॲक्सेलरेशन, ॲव्हरेज इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशनसाठी कंपोनंट फाइंड आउट केले, तर त्याच पद्धतीनं आपल्याला प्रत्येक इक्वेशनचे कंपोनंट जे आहे ते अलॉंग एक्स आणि वाय ॲक्सिस जे आहे ते घ्यावं लागतात. ओके, मग आता 2 डायमेन्शनमध्ये इक्वेशन जे आहे ते व्हेक्टर फॉर्ममध्ये ऑब्टेन केलं आहे. ओके, आणि कन्सिडरेशन काय की द ऑब्जेक्ट परफॉर्म द मोशन विथ अ कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन. ऑब्जेक्ट जो आहे तो विथ अ कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन जे आहे ते मोशन परफॉर्म करत आहे. आणि मग कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन जर असेल तर ॲव्हरेज ॲक्सेलरेशन आणि जे इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशनची जी मॅग्निट्यूड आहे ती सेम मिळते आपल्याला. ओके, सो लेट्स कन्सिडर द ऑब्जेक्ट इज मूव्हिंग विथ ऑर परफॉर्म द मोशन with a constant acceleration. Okay, so object perform the motion in a 2 dimension, okay, with constant acceleration, okay, so acceleration constant आहे. so therefore magnitude of average acceleration and instantaneous acceleration is same. Okay, तर कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन आपण कशाला म्हणतो इफ द व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट इज इक्वली चेंज इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम्स. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी जर इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये इक्वली जर चेंज होत असेल, ओके, तर त्याला आपण म्हणू समजा कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन. ॲज अ एक्झाम्पल समजा व्हेलॉसिटी जी आहे ती ऑब्जेक्टची आहे 10 मीटर पर सेकंद इन टाईम समजा 1 सेकंद. त्यानंतर ही वेलॉसिटी चेंज होत आहे 20 मीटर पर सेकंद इन टाईम 2 सेकंद. ओके, त्याच्यानंतर 30 मीटर पर सेकंद इन टाईम 3 सेकंद. त्याच्यानंतर 40 मीटर पर सेकंद इन टाईम दॅट इज अ 4 सेकंद. ओके, तर वेलॉसिटी जी आहे ती कितीने चेंज होत आहे. इथं चेंज होत आहे 10 मीटर पर सेकंद, इथं चेंज होत आहे 10 मीटर पर सेकंद, इथं सुद्धा चेंज होत आहे 10 मीटर पर सेकंद. ओके, म्हणजे चेंज इन वेलॉसिटी आहे 10 मीटर पर सेकंद, 10 मीटर पर सेकंद, 10 मीटर पर सेकंद.
आणि टाईमसुद्धा तेवढ्याच इक्वल इंटरवलला चेंज होत आहे. इथं 1 सेकंद आहे, इथंसुद्धा 1 सेकंद आहे, इथंसुद्धा 1 सेकंद आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर समजा एखाद्या ऑब्जेक्टची वेलॉसिटी इक्वल इंटरवल ऑफ टाईममध्ये इक्वली चेंज होत असेल तर तेव्हा ॲक्सेलरेशन जे आहे ते कॉन्स्टंट असते. ओके, तर इथं आपण ॲव्हरेज ॲक्सेलरेशन किंवा इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशन जरी घेतलं तरी त्याची व्हॅल्यू जी आहे ती सेम मिळते. ओके, आता जर समजा आपण ॲव्हरेज ॲक्सेलरेशन जर घेतलं, ॲव्हरेज ॲक्सेलरेशन, ओके, तर ॲव्हरेज ॲक्सेलरेशन चेंज इन वेलॉसिटी काय फ्रॉम 10 मीटर टू 40 मीटर म्हणजेच 40 मायनस 10. चेंज इन टाईम काय आहे तर 4 मायनस 1, 4 मायनस 1, सो दॅट इज 30/3 म्हणजेच होईल दॅट इज अ 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. म्हणजे ॲव्हरेज ॲक्सेलरेशन किती मिळालं आपल्याला 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. आणि इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशन म्हणजेच ॲट द गिव्हन इन्स्टंट. ॲट द गिव्हन इन्स्टंट म्हणजे आपण म्हणू की व्हेन द टाईम इज अ 1 second and the velocity is a 10 meter per second, then what is the acceleration, instantaneous acceleration. तर instantaneous acceleration काय असेल तर acceleration equals to 10 divided by 1, that is a 10 meter per second. किंवा कोणत्याही इन्स्टंटवरती जर आपण ॲक्सेलरेशन घेतलं तर ती व्हॅल्यू मिळते आपल्याला 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. जसं इथं घेऊ आपण किंवा इथं कुठेही जरी घेतलं आपण दॅट इज अ 30/3, सो 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, तर असं जर असेल म्हणजेच ॲक्सेलरेशन जे आहे ते कॉन्स्टंट आहे आणि त्यावेळेस ॲव्हरेज ॲक्सेलरेशन आणि इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशन याची मॅग्निट्यूड जी आहे ती सेम मिळते. दॅट इज अ 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर, 10 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, तर आता आपण म्हणू की ॲक्सेलरेशन जे आहे ते कॉन्स्टंट आहे. ओके, आणि या कॉन्स्टंट ॲक्सेलरेशनमध्ये काय होत आहे की वेलॉसिटी जी आहे ती इक्वली चेंज होत आहे. ओके, तर या केसमध्ये आपण आता हे इक्वेशन्स ऑफ मोशन जे आहे ते ऑब्टेन करणार. ओके, सो कन्सिडरेशन काय असेल द वेलॉसिटी ऑफ द पार्टिकल इज चेंजेस फ्रॉम इनिशियल टू फायनल इन टाईम t equals to 0 to t equals to t. So let u bar is initial velocity at a time t equals to 0. V bar is final velocity at a time t equals to t. Okay, then by the definition of the average acceleration, okay, किंवा acceleration, so acceleration equals to change in velocity upon change in time. Okay, so change in velocity, so acceleration काय मिळेल आपल्याला a bar equals to final velocity minus initial velocity upon t minus 0. Okay, so therefore acceleration equals to that is the final velocity minus initial velocity upon time. t ने जर आपण मल्टिप्लाय केलं तर इक्वेशन्स का होईल therefore so a bar into t equals to v bar minus u bar आणि हा मायनस यू बार आपण इकडे जर घेतला तर तो प्लस होईल म्हणजे इक्वेशन होईल a bar t प्लस u bar इक्वल्स टू v bar. तर इन्स्टेड ऑफ दिस असं लिहिण्याऐवजी आपण काय लिहिणार याला लिहिणार आपण v bar equals to that is the u bar plus a bar into t. Okay, so these give the first equation of motion. Here first equation of motion जे सिमिलर आहे पण हे स्केलर फॉर्ममध्ये आहे वेक्टर फॉर्ममध्ये आहे. ओके, आता याला 2 डायमेन्शनमध्ये जर ऑब्टेन करायचं असेल तर ते या वेलॉसिटीचा एक कंपोनंट असेल अलॉंग एक्स ॲक्सिस आणि एक कंपोनंट असेल अलॉंग वाय ॲक्सिस. ओके, तर याला आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. तर ऑब्टेन करू आपण सेकंड इक्वेशन. सो इन बिटवीन टाइम that is t equals to 0 to t equals to 2 t, the displacement which is the product of the velocity into time. Okay, आता
ॲक्सेलरेशन जे आहे ते कॉन्स्टंट आहे आणि म्हणून इथं ॲव्हरेज व्हेलॉसिटी जी आहे ती ॲव्हरेज व्हेलॉसिटी आपल्याला घ्यावं लागते. ओके, सो दिस इज द फर्स्ट इक्वेशन. So let S bar be the displacement in time t equals to 0 to t equals to t. So therefore S bar equals to, that is the displacement equals to velocity into time, पण इथं velocity असेल average velocity. ओके, आणि मग ॲव्हरेज वेलॉसिटी काय आहे तर ॲव्हरेज वेलॉसिटीचा ॲव्हरेज म्हणजेच काय, इनिशियल वेलॉसिटी प्लस फायनल वेलॉसिटी डिवायडेड बाय 2. आता ही व्हॅल्यू आपण इथं प्लेस करणार म्हणजेच काय मिळेल, डिस्प्लेसमेंट इक्वल्स टू यू बार प्लस व्ही बार डिवायडेड बाय 2 इंटू टी. तर ही जी व्ही बारची व्हॅल्यू आहे ती इक्वेशन 1 वरून आपण इथं सबस्टिट्यूट करणार. देअरफॉर एस बार काय मिळेल आपल्याला, यू बार प्लस ए बार इंटू टी. तर ही व्ही बारची व्हॅल्यू आपण घेतली इक्वेशन फर्स्टवरून, ती आपण प्लेस केली इथं डिवायडेड बाय 2 इंटू टी ब्रॅकेट मध्ये काय होईल, न्यूमरेटरमध्ये दॅट इज अ 2u बार प्लस ए बार इंटू टी डिवायडेड बाय 2 इंटू टी. तर डिनॉमिनेटर जर आपण सेपरेट केला आणि टीने जर मल्टिप्लाय केलं तर इक्वेशन मिळते आपल्याला, दॅट इज अ 2 इंटू यू बार टी अपॉन 2 प्लस ए बार इंटू टी स्क्वेअर अपॉन 2. इथं हा 2 जो आहे तो कॅन्सल होणार आणि एस बार काय मिळेल, सो डिस्प्लेसमेंट इक्वल्स टू यू बार इंटू टी प्लस हाफ इंटू ए बार टी स्क्वेअर. ओके, सो दॅट गिव्स द सेकंड इक्वेशन ऑफ मोशन. आता याला 2 डायमेन्शनमध्ये जर आपल्याला ऑब्टेन करायचं असेल तर परत डिस्प्लेसमेंटचा एक कंपोनंट जो आहे तो असेल अलॉंग एक्स ॲक्सिस आणि एक असेल अलॉंग वाय ॲक्सिस. तर सिम्पल आहे, इक्वेशन ऑफ मोशन्स कशावरून ऑब्टेन केले तर ॲक्सेलरेशन जर कॉन्स्टंट असेल तर इन्स्टंटेनियस ॲक्सेलरेशन आणि ॲव्हरेज ॲक्सेलरेशन यांचे मॅग्निट्यूड सेम असतात. ओके, ते आपण बघितलं सुद्धा. ओके, तर यू बार आणि व्ही बार इज अ इनिशियल अँड फायनल वेलॉसिटी इन टाईम 0 to t आणि बाय युझिंग द डेफिनेशन ऑफ ॲक्सेलरेशन पहिलं इक्वेशन आपल्याला मिळालं. तर याच टाईम इंटरवलमध्ये जी डिस्प्लेसमेंट आहे ती असेल एस बार इक्वल्स टू ॲव्हरेज वेलॉसिटी इंटू टाईम आणि ॲव्हरेज वेलॉसिटी काय असेल तर इनिशियल वेलॉसिटी प्लस फायनल डिवायडेड बाय 2. ती व्हॅल्यू आपण इथं प्लेस केली. ही जी वेलॉसिटीची जी व्हॅल्यू आहे फायनल वेलॉसिटी इक्वेशन फर्स्टवरून आपण प्लेस केली. ब्रॅकेटमध्ये डिनॉमिनेटर आपण सेपरेट जर केला तर आपल्याला मिळते डिस्प्लेसमेंट. ओके, सो लेट्स रिझॉल्व दिस क्वांटिटीज इन टू देअर कंपोनंट. आय होप तुम्हाला हे समजलं असेल. ओके, सो equation first and second can be resolved into x and y component. Okay, equation first and second can be resolved into x and y component. Okay, so equation first and equation second can be resolved into x and y component, into x and y components. तर इक्वेशन फर्स्टचा x कंपोनंट कसा लिहिता येईल आपल्याला तर हे इक्वेशन असतील समजा स्केलर फॉर्ममध्ये, दॅट इज vx इक्वल्स टू ux प्लस ax इंटू टी. ओके, याला देऊ आपण इक्वेशन थर्ड. y कंपोनंटसाठी vy इक्वल्स टू uy प्लस ay इंटू टी, याला देऊ इक्वेशन 4. तर हे असतील वेलॉसिटीचे कंपोनंट, एक असेल अलॉंग एक्स ॲक्सिस, एक असेल अलॉंग वाय ॲक्सिस. ओके, सिमिलरली डिस्प्लेसमेंटचे कंपोनंट सुद्धा आपल्याला ऑब्टेन करता येतील. सो दॅट इज एस एक्स इक्वल्स टू ux इंटू टी प्लस हाफ ax इंटू टी स्क्वेअर.
याला इक्वेशन 5. वाय कॉम्पोनंट कसा डिनोट करणार, एस वाय इक्वल्स टू यू वाय इंटू टी प्लस हाफ ए वाय इंटू टी स्क्वेअर. याला इक्वेशन 6. तर या इक्वेशनवरून आपल्याला काय लक्षात आहे की जी मोशन अलॉंग एक्स डायरेक्शन आहे, म्हणजे इक्वेशन 3 अँड इक्वेशन 5, तर त्या मोशनमध्ये वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचे एक्स कॉम्पोनंट आहे. जी मोशन आहे अलॉंग वाय ॲक्सिस, तर त्या मोशनमध्ये वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनचे वाय कॉम्पोनंट आहे. दॅट मीन्स द मोशन अलॉंग एक्स डायरेक्शन इज कंट्रोल बाय the x component of velocity and acceleration. The motion along y direction is controlled by the y component of velocity and acceleration. Okay, so from equation 3 and 5, from equation 3 and equation 5, motion along x direction, motion along x direction is controlled by x components of velocity and acceleration. Similarly, from equation 4 and 6, motion along y direction is controlled by y components of velocity and acceleration. Okay, so these give the equations of motion in a 2 dimensions. So actually हे आहेत equations of motion in a 2 dimension. 2 dimension मध्ये इक्वेशन ऑफ मोशन्स आहेत तर त्यांचे कंपोनंट आपण कन्सिडर केले अलॉंग एक्स अँड अलॉंग वाय डायरेक्शन. ओके, तर याच्यावरचा जो न्यूमेरिकल आहे तो बुक्समध्ये सॉल्व करून दिलेला आहे, तर तुम्ही समजून घ्या किंवा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते एक्झाम्पल आपण बघूया. ठीक आहे, तर आय होप हे तुम्हाला समजलं असेल. बाकीचा जो पार्ट आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू. ओके, तर तशा प्रकारचे 1 किंवा 2 एक्झाम्पल जे आहे ते सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ आपण. ओके, सो आय होप तुम्हाला हे समजलं असेल.